नमस्कार मित्रांनो, मी आवारा भटक्या आज तुमचं स्वागत करत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या, की जिथे आज आपण जाणार आहोत, बघणार आहोत आणि अनुभवणार आहोत एक आगळी वेगळी पाण्यावरची जत्रा. हो, जरा नाव ऐकून जर तुम्ही कन्फ्युज झाला असाल, पण खरंच आग्राव गावात ज्या शिडांच्या बोटींची स्पर्धा होते, त्या बोटींच्या स्पर्धेला एक आगळ्या वेगळ्या जत्रेचं स्वरूप येतं आणि ती जत्रा म्हणजे पाण्यावरची जत्रा. इथे पारंपरिक पद्धतीने दरवर्षी गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी एक शिडांच्या बोटींची स्पर्धा होते आणि ह्या स्पर्धेला खूप लांबून लांबून लोक बघण्यासाठी येतात किंवा अनुभवण्यासाठी येतात. प्रथम एकविरा देवीची पालखी निघते गावातून, ती पालखी बोटीमध्ये येते आणि बोटीत ती पालखी आल्यानंतर या स्पर्धेला ऑफिशियली सुरुवात होते आणि खूप लांबून लांबून लोक इथे ही स्पर्धा बघण्यासाठी येतात. खूप गर्दी असते, म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही एवढी गर्दी असते की पाण्यावरती अक्षरशः त्या खाडीमध्ये जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. ह्या स्पर्धेत टोटल 6 बोटी ह्या वर्षी सामील झाल्या आहेत. कोर्ले मधल्या बोटी आहेत, आग्राव मधल्या बोटी आहेत, रदंड्यामधल्या बोटी आहेत. आणि जर बघायला गेलात तर ह्या बोटींचं वैशिष्ट्य म्हणजे या शिडांच्या बोटी असतात. ही स्पर्धा जवळपास 2 ते 2.5 तास चालते आणि तुम्ही बघू शकता, आता आपण समोर बघतो जयवंती म्हणून बोटीचं आपण चित्र बघतोय. तर खूप मजा येते ह्या स्पर्धा बघताना, किंवा एक वेगळाच विलक्षण अनुभव आहे जो आयुष्यात कधी ना कधीतरी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर आम्ही आज आलेलो आहोत आणि आमचा मित्र रुपेश वाडकर आणि आमचा मन्या दांडेकर या दोघांनी आम्हाला घेऊन आले होते आग्रावला, की तुम्ही चला बघायला, तुम्हाला पण आवडेल. आणि खरंच खूप सुंदर दृश्यच होती की जिथे सगळेजण एक वेगळ्याच माहोलमध्ये होते, वेगळ्याच आनंदात होते. कोणी जिंको कोणी हरो त्यांना तेवढं काय हे नव्हतं, पण ही स्पर्धा त्यांना महत्वाची होती. किंवा एक त्यांच्या रुटीन लाईफ मधला वेगळा दिवस जिथे ते सगळेजण एन्जॉय करतात. आता तुम्ही बघू शकता की खूप मोठे मी इव्हन नेटची ट्रॉलरवाली बोट पण तिथे एन्जॉय करायला आली होती. एवढं ह्या स्पर्धेचं आता एक हे होत चालले, आपुलकी होत चालली. तुम्ही बघू शकता की जवळपास सगळेच लोक नाचतायत, मजा करतायत. प्रत्येक बोटीमध्ये तसा चालू असतं. बोटींमध्ये खरी स्पर्धा, आता ही स्पर्धा रिटर्न जर्नीच्या ह्याच्यावरती आहे. लाल बावट्यावरनं फिरून दुसऱ्या लाल बावट्याकडे ते चालले, जिथे त्यांना टर्न मारून खाडीमध्ये परत एंट्री करायची, छोट्या खाडीमध्ये एंट्री करायची. आणि ही जी बोट आहे कमलावती, ही सगळ्यात पुढे बोट आहे सगळ्यांच्या पेक्षा, आणि खूप मजा आहे. शेवटाकडे आलेली आहे ही बोट, जिंकण्याच्या काही अंतरावरती आता. आणि मग ह्या जत्रेचा समारोप होईल. बघू शकता तुम्ही दुसऱ्या नंबरची बोट आता टर्न मारायला चालली आहे बावट्याच्या इथे. हे बघता तुम्ही दुसऱ्या नंबरची बोट, जिचा नंबर दुसरा आलाय, तिचं नाव आहे हिरकणी, जी आता टर्न मारायला चालली आहे जस्ट. आणि हिचा टर्न मारून ती प्रयत्न करत होती कमलावती बोटला पकडण्याचा, पण त्यांचा तो हे सक्सेस नाही झाला तेवढा. पहिली गोष्ट म्हणजे कमलावती बोटचे जे सेलर होते त्या लोकांनी खूप जास्त आघाडी घेतली होती आणि ह्या आघाडीवरती त्यांना हरवणं खूप कठीण होतं. आणि आता तुम्ही बघताय की कमलावती बोट फिनिशकडे चाललेली आहे, जवळपास झालेलाच आहे त्यांचा फिनिश. आणि ही बोट आहे कोर्ले गावातली. तर ह्या बोटीने पहिला नंबर मारलेला आहे. दुसरी बोट जी आहे, जी हिरकणी आहे,
हिरकणी ही बोट आग्राव गावातलीच आहे. आणि हा तुम्ही बघू शकता पूर्ण जल्लोष. ज्या बोटीवरती आम्ही होतो हे बोटीचे सगळे महाखंदी कार्यकर्ते. आणि आता पालखी परत चालली देवळामध्ये, जिथे आता सगळी आता गर्दी, अलोट गर्दी होती आमच्या अलिबागची पब्लिक. आणि अशा शेवटच्या ज्या 2 बोटी राहिल्या होत्या त्या आता स्पर्धा पूर्ण करताना पद्मावती, MD ग्रुप पद्मावती ही एकविराईची पालखी ही आता इकडनं दुसऱ्या दिवशी जाणार एकविरा यात्रेच्या पदयात्रेला सुरुवात होईल आग्राव गावातून. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी तुम्हाला भेटतच राहणार आहेत, कारण की आता तुम्ही बघताय लागोपाठ दुसरा हा ब्लॉग येतोय आपला. आणि अजून पण खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी किंवा इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपण आणणार आहोत समोर, किंवा नवीन ट्रॅव्हल्सचं डेस्टिनेशन कुठे काय आपण बघायला मिळेल, काय होईल काय नाही. तर अपडेटेड राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवारा भटक्याला. धन्यवाद.